नवराष्ट्रमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण पाहताय बातम्या सेकंदात. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा नागपूर दौऱ्यातील आज दुसरा दिवस आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभाला त्या उपस्थित राहणार आहेत. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांची आंतरजिल्हा बदलीसाठी राज्याच्या ग्राम विकास विभागाने मान्यता दिली आहे. यामुळे शिक्षकांना गावाजवळ बदली करता येणार असून 30 जून 2023 बदलीस पात्र असलेल्या शिक्षकांना ऑनलाईन अर्ज करण्याची संधी देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सुकना नदीत दूषित पाणी सोडणाऱ्या उद्योगांचे परवाने रद्द करण्याचे आदेश खंडपीठाने दिले आहेत. चिखलठाणा आणि शेंद्रा MIDC येथील कारखाने आणि सुकना नदी काठावरील नागरिकांकडून थेट नदीपात्रात दूषित पाणी सोडण्यात येत असल्यामुळे हा निर्णय खंडपीठाने घेतला आहे. अजित पवार यांचा छत्रपती संभाजीनगरमधील गंगापूरचा दौरा रद्द करण्यात आला आहे. त्याचं कारण हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळं हा दौरा रद्द करण्यात आल्याचं सांगण्यात आलं असून मराठा संघटनांनीही अजित पवारांच्या दौऱ्याला विरोध दर्शवला होता. भारत ऑस्ट्रेलिया यांच्यातील 14 T20 सामना भारताने जिंकून मालिका खिशात घातली आहे. तर सर्वाधिक T20 सामन्याचा जिंकण्याचा रेकॉर्ड भारताच्या नावावर झाला आहे.